हॅलो, आपण इथे शंकरपाळ्याची रेसिपी बनवणार आहोत। 1 किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो साखर दळून घेतलेली आहे। आता हे सगळं छान मी त्याच्यात 1 वाटी तुपाचं मोहन टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे। इथे बघू शकता। आता मी याला थोडं थोडं दूध टाकून आता हे छान मळून घेणार आहे। इथे बघू शकता पात्रात मला 1.5 वाटी दूध लागलेलं आहे 1 किलो पिठासाठी। इथे बघू शकता। आता मी असं पीठ मळून घेतलेलं आहे। 1 किलोचा एवढा गोळा होतो। आता याला आपण 10-15-20 मिनिटं झाकून ठेवणार आहोत। इथे बघू शकता। आता आपलं पीठ छान अर्धा तास असं छान भिजून झालेलं आहे। आता आपण याचे शंकरपाळे करणार आहोत। थोडंसं याला कुटून घेऊ, आपण छान मळून घेऊ। इथे बघू लाटणं घेऊ, अशा पद्धतीने थोडं थोडं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे ते नरम छान होईल। इथे बघू शकता आपण असे ही पोळी लाटून घेतलेली आहे। आता याचे आपण शंकरपाळे तयार करून घेणार आहोत। हे चौकोनी आकाराचे आपण असे चिरा पाडून घेणार आहोत सगळे। आता बघू शकता। हे बघू शकता आपण शंकरपाळे करून घेतलेले आहेत। आता आपण इथे कढईमध्ये तेल ठेवून शंकरपाळे तळून घेणार आहोत। बघू शकता। आता आपण तेलात शंकरपाळे टाकून घेतलेले आहेत। सगळे शंकरपाळे तळून घेणार आहोत। बघू शकता अशा पद्धतीने आपण आता तळून घ्यायचे। असा कलर झाला आपण आता काढून घेणार आहोत। आता छान खुसखुशीत शंकरपाळे तयार होतात। अशा पद्धतीने शंकरपाळे तुम्ही पण करून बघा। सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। इथे बघू शकता आपले शंकरपाळे अशा पद्धतीने तयार झालेले आहेत। हे बघा, बघता क्षणी खावेसे वाटतात आणि असे पटकन तुटतात। खुसखुशीत आणि छान आपले असे शंकरपाळे तयार झालेले आहेत। तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद।